म्हळ्यार सत्यवानाचे प्राण यमा कडल्यान परते हाडिल्ले. सो ताका लागून आयच्या दिसा सगळीं सवायशीं हो व्रत धरून 7 जल्मी होच आमकां भोग मेळचो म्हणून देवा कडेन मागता आनी ताका लागून आयज ही वटपौर्णिमा साजरा करता. सो तुमकां सगळ्यांक आयज वटपौर्णिमेच्या दिसा शुभेच्छा. श्री सावित्रीने सत्यवानाचे प्राण हे यमदेवाकडून परत आणले होते, त्यामुळं आज वटपौर्णिमा साजरी केली जाते. नारदाने तिचं लग्न होण्याच्या आधीच तिला सांगितलेलं होतं की तुझ्या पतीचं आयुष्य हे फक्त 1 वर्षाचं आहे, पण तरी तिने हिंमत सोडून तिने त्याच्याशी लग्न केलं आणि लग्न झाल्यानंतर जसं सांगितलं नारदाने त्याप्रमाणे त्याचा मृत्यू झाला. तर तरी ती न डगमगता ती यमदेवाच्या मागे मागे गेली आणि तिथून तिने सत्यवानाचे प्राण परत आणले. म्हणून आजच्या दिवशी वटपौर्णिमा साजरी केली जाते आपल्या नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी.